प्रीतीज हेल्दी किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे। आज मी तुमच्यासाठी एक नवीन अशी नॉनव्हेज रेसिपी घेऊन आली आहे आणि ती म्हणजे मुशीचं मटण। मुशीचं मटण करण्यासाठी लागणारे साहित्य पाहूया। मी 2 मध्यम आकाराचे मुशी स्वच्छ धुवून कापून घेतले। सुके खोबरे, कांदा, कोथिंबीर, आले, लसूण, टोमॅटो, हळद, मालवणी मसाला, जिरे पावडर, धने पावडर, मटन मसाला, लाल मिरची पावडर, कोकम, तेल, कढीपत्ता, आले लसूण पेस्ट, हिंग आणि चवीपुरते मीठ। प्रथम आपण मुशी मॅरिनेट करून घेऊया। त्यामध्ये आलं लसूण पेस्ट टाकून घेऊ, हिंग आणि थोडंसं मीठ। मी गॅसवर कढई गरम करण्यासाठी ठेवली होती। त्यामध्ये आपण थोडंसं तेल टाकून वाटणाची तयारी करून घेऊया। त्यामध्ये सुकं खोबरं टाकून घेऊया आणि ते थोडंसं लालसर होईपर्यंत परतून घेऊया। आता हे खोबरं असं लालसर आपलं भाजून झालेलं आहे, ते आपण काढून घेऊया। त्यानंतर त्याच कढईमध्ये पुन्हा कांदा टाकून तो परतून घेऊया। तोही आपण लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे। आता हा कांदा असा लालसर झालाय, त्यामध्येच आलं आणि लसूण टाकून घेऊया, तसेच टोमॅटो हेही पुन्हा थोडंसं परतून घेऊया। आता हे आपलं असं परतून झालेलं आहे, ते आपण प्लेटमध्ये काढून थंड करून घेऊया। आता हे आपलं वाटण थंड झालेलं आहे, ते मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊया आणि वाटून घेऊया। आता हे आपलं वाटण तयार आहे आणि मुशीचं मटण सुद्धा मॅरिनेट व्यवस्थित झालेलं आहे, ते आता आपण शिजवून घेऊया। आता आपण तेल टाकून घेऊया। त्यानंतर कांदा आणि कढीपत्ता थोडंसं लालसर करून घेऊया कांदा। आता आपला कांदा लालसर झालाय, त्यामध्ये सर्व मसाले एकत्र करून घेऊया आणि हा वाटण केलेला मसालाही त्यामध्ये टाकून घेऊया आणि पुन्हा एकदा छानसं परतून घेऊया। आता हा आपला मसाला परतून तयार आहे, त्यामध्ये आपण ही मुशी टाकून घेऊन पुन्हा एकदा परतून घेऊया। आता ही छान अशी परतून झाली आहे, त्यामध्ये हे पाणी टाकून आता आपण मीठ टाकून घेऊया। त्यानंतर कोकम आणि 10 मिनिटांसाठी ते शिजवायला ठेवून देऊया, त्यावर झाकण ठेवूया। आता 10 मिनिटं झालेले आहेत, आपलं मुशीचं मटण तयार आहे। आपण सर्विंग करून घेऊया। माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा।